नमस्कार, मी पद्मावती। आज मी तुम्हाला कोवळ्या फणसाची फूस भाजी करून दाखविणार आहे। तर कोवळ्या फणसाला कुयरी असे म्हणतात। तर ही जी कुयरी असते त्या कुयरीच्या बाहेरचा जो भाग असतो त्याला चारखंड म्हणतात। हे कापून टाकून द्यायचे आणि आतला जो गर असतो तो गर कापून घ्यायचा। हे बघा, मी तुकडे असे कापून घेतलेले आहेत आणि अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवले होते। आता अर्धा तास झालेला आहे। तर मी आता हे गॅसवर ठेवते उकडण्यासाठी। तर मी आता हे गॅसवर ठेवलेलं आहे। तर आता आपण शिजून घेऊया हे तुकडे। हे बघा, तर हे तुकडे आता छान शिजलेले आहेत पाण्यामध्ये। आता आपण गॅस बंद करूया आणि थोडा वेळ थांबूया। तर थोडा वेळ मी थांबले, थंड झालेलं आहे। आता मी ह्यातलं पाणी जे गरम आहे ते या भांड्यात काढून घेते आणि आता हे जे तुकडे त्याच्यात थंड होण्यासाठी मी थोडा वेळ थांबते। तर हे तुकडे छान थंड झालेले आहेत। आता आपण कुस्करून घेऊया हाताने। अशा हाताने असे कुस्करून घ्यायचे। तर हाताने छान असे कुस्करून घेतलेले आहे। आता आपण भाजी करायला सुरुवात करूया याची। तर इथे मी गॅसवर कढई गरम करत ठेवली होती, ती गरम झालेली आहे। आता मी इथे थोडंसं तेल घालत आहे फोडणीला। तेल थोडं गरम होऊ देऊया आपण। आता आपण मोहरी घालूया। मोहरी छान तडतडते। आता आपण जिरं घालूया, पाव चमचा हिंग घालूया, कढीपत्ता घालूया, कांदा घालूया आपण। मी कांदा बारीक चिरून घेतला आहे, अर्धा कांदा बारीक चिरून घेतला आहे। थोडं तेल घालत आहे मी। तर इथे मी 5 हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, 7-8 लसणीच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा आणि 1 चमचा जिरं ह्याची मी पेस्ट ऑलरेडी मी मिक्सरमध्ये करून घेतलेली आहे। मी तुम्हाला दाखवण्यासाठी हे ठेवलेलं आहे। आता मी पेस्ट आपण घालूया आता भाजीमध्ये। हे बघा, मी वाटून घेतलेली पेस्ट आहे ही। मी ऑलरेडी आधीच पेस्ट मी करून घेतली होती, ती मी आता ह्याच्यात घालत आहे। हळद पावडर घालत आहे, चवीपुरतं मीठ घालत आहे, कुस्करून घेतलेली ही कुयरीची भाजी घालत आहे। मी 2 तास ही चण्याची डाळ पाण्यामध्ये भिजत ठेवली होती, ती मी आता त्या भाजीमध्ये घालत आहे। तर 2 मिनिटं थांबूया। तर आता मी झाकण ठेवत आहे, कारण की आपण चण्याची डाळ घातलेली आहे, ती शिजण्यासाठी मी झाकण ठेवत आहे। आता 2 मिनिटांनी बघू। तर 5 मिनिटं झालेली आहेत। आपण आता झाकण असं काढून बघायचं आहे आणि बघायची आहे आपली डाळ शिजली काय ती। डाळ छान शिजलेली आहे। आता आपण वरून ओल्या नारळाचं खोबरं मी पाववाटी किसून घेतलं होतं ते घालणार आहे। आता आपण मिश्रण एकजीव करून घेऊया।
2 मिनिटं थांबायचं आहे. 2 मिनिटं झालेली आहेत. छान परतून घेतलेली आहे भाजी मी. आता मी गॅस काढत आहे. तर आपल्या फूसभाजी तयार आहे. तर कोकणामध्ये कोवळ्या फणसाची फूसभाजी अशाच पद्धतीने करतात. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.